आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये महायुतीने जोरदार मुसंडी मारली असून अध्यक्ष आणि महत्त्वाच्या पदांच्या निवडीबाबतचा अंतिम निर्णय येत्या 16 मार्चला जाहीर केला जाणार आहे. 16 तारखेला लकोटा उघडल्यानंतरच कोणत्या पदावर कोणाची वर्णी लागणार हे स्पष्ट होईल, अशी महत्त्वाची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी दिली आहे. पाहूयात. फॉर्म्युला एक महायुती सन्माननीय राणेसाहेबांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली या जिल्ह्यात जिल्हा पंचायत समितीची महायुती झाली आणि महायुती होत असताना आमचे पालकमंत्री नितेशजी राणे यांनी सुद्धा चांगला पुढाकार घेतला. त्यांना आमचे आमदार निलेशजी राणे यांचं सहकार्य राहिलं, दीपक भाईंचं पण राहिलं, तसंच भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील यांचंही महायुतीला सहकार्य झालं, म्हणून ही महायुती झाली. आता महायुतीचं यश हे जवळजवळ 90% यश आपल्या महायुतीला या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इलेक्शनला आपल्याला मिळालं. आता 16 तारीखला कोणाला कुठे बसवावं ते आपली जी मी मगाशी नावं घेतली ही नावं आम्हाला काय लकोटा पाठवतील त्याप्रमाणे आम्ही सांगू तुम्हाला. साहेब आता मी नाव घेते, सन्मान राणेसाहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमचे आमदार निलेशजी असतील, यांच्याही चर्चा होऊन दीपक केसरकर असतील, यांची चर्चा एकत्र होईल. आज उद्यापर्यंत एकत्र झाल्यानंतर कोणाला कुठे बसवायचं महायुतीमध्ये ती मंडळी मी जी नावं घेतली ती मंडळी ठरवतील. अशा प्रकारचं मी बोललो मगाशी पत्र आम्हाला इन्व्हॉल्व येईल. ते इन्व्हॉल्व आपल्या समक्ष तेव्हा आम्हाला कळेल की कोण आहे ती इन्व्हॉल्व उघडल्यानंतर ते देतील. ही मंडळी मी जी नावं घेतली वरिष्ठ मंडळी ती इन्व्हॉल्व आमच्याकडे पाठवतील. ते आमचे प्रभाकर सावंत असतील, मी असेल, तेव्हा आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या पुढ्यात तुमच्या समोर जेव्हा ते उघडू तेव्हा काय आम्हाला तो धक्का असेल कोण आहे, उत्सुकता असेल. आणि ते एक संघ माहितीचे लोक बसवतात. तिकिटा सुद्धा कोण असे इच्छुक म्हणजे असे वापरणार पाहिजेत. भांडणपटे बघितला आमच्याकडे शिवसेनेकडे नाही. आता मिटिंगच घेऊची लागली नाही. म्हणजे शिवसेनेकडे जागा आमच्या वाट्या गेला, त्या वाट्यात आपला कोणती मनधरणी, कोणाक सांगूचा, कोणाक पाठी घे, कोणी पुढे काय सांगूचा नाही. बीबीच्या माध्यमातून काय ऐकला, निलेशजींनी सांगितलं ही माणसात असं करूया, सगळ्यांनी ओके. आपले सगळे आपण सगळे आपले अशी संघटना निलेशजींची सगळेच आपण ZP सदस्य आणि सगळेच आपण अशा पद्धतीने वागतो. सगळ्यांचा आनंद तो आपला आनंद.